ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते। तर आज आहे 31 डिसेंबर। तर एवढं काही स्पेशल नाही, तर आज मी माझा रुटीन ब्लॉग खूप दिवस झाला नाही शेअर केला तुमच्याशी, तर म्हटलं आज शेअर करावा। तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा। आणि एवढं काही जर खास म्हणजे स्पेशल काही झालं तर नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करेन। तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। प्लीज कमेंट पण करून सांगा। तर चला, तर आता वाजलेले आहे 7:30। अगोदर मी स्वयंपाक करून घेते। तर पूजा पण काढायची आहे, शुक्रवार असल्यामुळे कालची पूजा काढायची आहे, विसर्जन करायचं पूजेचं। तर आधी मी स्वयंपाक करून घेते, स्वयंपाक आवरून घेते। आणि मी आता झोपलेली आहे, अजून नाही उठली। आणि मी उठल्यानंतर मला नाही काय करून देत, तीच करते। तर पीठ हे मागते तिला चपाती करायला, तर म्हणून म्हटलं आणि मी झोपले तोपर्यंत स्वयंपाक करून घेतलेला बरं पडतं। तर आधी मी स्वयंपाक ही चपात्या भाजी झालेली होती, चपात्या करत होते आता मी। तर चपात्या करून घेते, तर चपात्यानंतर मग दुसरी कामे चालू। तर मी आज साडी घातलेली, अशीच घातलेली आहे, घालू वाटली म्हणून। तर चला पटपट आवरून घेते, चपात्या आधी करून घेते। तर हे बघा, काल गुरुवार होता, पूजा ही मांडलेली, आज शुक्रवार। तर आज विसर्जन करायचं ना पूजाचं, म्हणून कालचा नाही मी ब्लॉग टाकला। तर आता दिवा अगरबत्ती मी लावून घेते, विसर्जन करायचं म्हटल्यानंतर अगोदर दिवाबत्ती लावून घेते। आणि मी उठायच्या आधीच हे काम करावी लागतात, नाही तर ती उठल्यानंतर करू लागते, मग खूप उशीर होतो, खूप पसारा पण करते ती। तर आता मी दिवाबत्ती करून घेते आधी। तर आता मी हे विसर्जन म्हणजे फुलं हे काढून घेते, फुलं वाहिलेली ही। तर कलश एका साईडला ही ठेवून घेते। तर आता मी करते आवरते हे पूजाचं आधी। तर आता माझी वरची पण पूजा करून घेतलेली आहे मी। तर आता झाले पूजाचे तर कामं। तर मी आज साडी घातलेली आहे, असंच घालू वाटली म्हणून नेसलेली आहे साडी। तर हे बघा, ऑक्साईड ज्वेलरी घातलेली आहे ह्याच्या मी, तर छान वाटते। हे ब्लाऊज म्हणजे असंच आहे, कोणत्या पण साडी होतं मॅचिंग। तर ह्या साडीचा मी नाही ब्लाऊज घातला, म्हटलं काहीतरी वेगळं बघावं, तर छान वाटत होतं। तर कशी दिसते सांगा साडी। तर आता आणि मी पण उठलेली झोपेतून, तर मग आता म्हटलं हे बेडवरचं आवरावं आधी। तर मी आता बेडवरचं आवराय घेतलेलं आहे, ब्लँकेट हे व्यवस्थित ठेवते। आता तिची कपडे ही इकडे तिकडे खेळताना घेते ना, कपडे घड्या घालते, घड्या म्हणजे तिचं चाललेलं असतं काम, मी जशी करते तसे ते बघून मग परत खेळत बसते ते। तर आधी हे आवरून घेते सगळं मी पटपट। ती खेळत होती हॉलमध्ये, तर तोपर्यंत मी म्हटलं हे आवरून घ्यावं। तर आता बेडशीट हे झाडून झटकून हातरून टाकते मी। ₹10 मला पण आणायचं, तुला आणायचं, मोठी झाल्या आणायचं। असं मला पण बसायचं। कशाला तसं? तर इथं अन्वीची मस्ती चाललेली होती, तिच्यासंग थोड्या वेळ खेळा म्हणजे मस्त वाटतं सगळं। म्हणजे काही टेन्शन वगैरे असलं म्हणजे लहान मुलांसोबत खेळल्यानंतर म्हणजे मनाला छान वाटतं। तर तिच्यासोबत चाललेलं माझं, ती पण खेळत होती, मला म्हणत होती तुझे केस विचारते। तर चाललेलं आमच्या दोघीचंच असं। तर चला, आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते। तर कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, आवडलं तर नक्की लाईक करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर चला, नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय। तर आज 31 डिसेंबरचं काही नाही स्पेशल झालं, तर म्हणून मी नाही तुमच्याबरोबर शेअर केला। तर हे जे चाललेलं होतं खेळ, मस्ती खूप करते आणि मी, तर चला बाय।